मुंबईमध्ये गेल्या वर्षामध्ये छठ पूजेचं प्रस्थ वाढत आहे। या सणाचाही आता मुंबई महापालिकेवर ताण येणार आहे। महापालिका मुख्यालयामध्ये मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा आणि भाजप मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम यांनी नुकतीच छठपूजेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित केली होती। त्यावेळी मुंबईमध्ये 40 ठिकाणी छठपूजेसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला। मुंबई महापालिकेची निवडणूक लवकरच अपेक्षित असून भाजपचे पारंपरिक मतदार असलेल्या उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी यंदा हा सण उत्साहात साजरा व्हावा यासाठी नियोजन केलेले आहे। गणेशोत्सवाप्रमाणेच छठपूजेसाठी विविध पूजा स्थळांवर मोठ्या प्रमाणावर सुविधा मुंबई महापालिकेने द्याव्यात यासाठी मंगलप्रभात लोढा अमित साटम यांनी छठपूजेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित केली होती।